माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत। असं पाहणार आहोत अंबाबाईचा जोगवा, अंबाबाईची परडी व येडामाईची परडी व याविषयी माहिती। देवीची परडी व भक्तांना अंबाबाई किंवा येडाई आली तर परडी घ्यावी लागते, पण परडीची काही माहिती आपल्याला माहीत नसते मित्रांनो। काही लोक यूट्यूबवर काही सांगतात, पण ज्याच्याकडे परडी आहे त्याला सर्व माहिती असतं, ते यूट्यूबला टाकत नाही। आणि यूट्यूबवर खूप काही व्हिडिओ मी पाहिले आहेत ज्याच्याकडे परडीही नसते पण परडीची माहिती सांगतो वा, आणि जो परडी कधी देवीला भेटवायला बी नेत नाही तीही माहिती सांगतो। म्हणजे असं झालंय की तुझ्याकडे काय नाही आहे, तू फक्त इकडून तिकडून माहिती सांगून लोकांना फसवायचं काम चालू आहे। काही लोक तर असे फसवत आहेत आत्ताचे, धोतर घालून माळा घालायच्या, लोकांना काहीही सांगायचं। मी गेनमाळ बघितलेत त्यांच्या, कोणाविषयी बोलतो हे तुम्हालाही माहीत आहे, जाऊ द्या। तर मित्रांनो, परडीचा अर्थ काय आहे, जोगवाचा अर्थ काय आहे, आज आपण पाहणार आहोत। चला व्हिडिओला स्टार्ट करा। स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायचं विसरू नका। धन्यवाद। मागायचे पात्र म्हणजे परडी, अंबाबाईच्या पूजेतील अतिशय महत्त्वाची बाब। परडी, परशुराम पोत आणि कवड्याची माळ या सोबत वाहलीची प्रत्येक आहेत। नवरात्रात परडीची विक्री मोठ्या प्रमाणात चालते आणि होते पण। आई भवानीच्या दरबारात परडीचे एक वेळीच महत्त्व आहे। परडी आणि परशुराम अशा जोड्या भिक्षापात्र म्हणून प्रसिद्ध आहेत। परडी बारीक बाण म्हणतात की परडी हे रोग दूर करण्याचे साधन मानले जाते। हळू, लिंबू आणि प्रसाद। परडी एका गावातून दुसऱ्या किंवा वयस्कर लोक हे सांगतात की एका गावावरून दुसऱ्या गावाकडे परडी नेली तरी चालते का? अखेर ती समुद्रात विसर्जित केली जात असे। यामुळे 7 रोग नाहीसे होतात। हे काही अफवा मित्रांनो आजकाल यूट्यूबमध्ये चालू आहे की परडीने रोग नष्ट होतात। हे सर्व काही खोटं आहे मित्रांनो, हे गैरसमज आहे लोकांचा। तर आजही आमच्या आजारासाठी परडीचा उपाय शोधणारे अनेक जण आहेत। रोगाची साथ घालण्यासाठी परडी विधी केला जात असायची उल्लेख किंवा माहिती आपल्याला मिळत होती आणि मिळते, संस्कृतीत आढळते। परडी भरणे हा पूजन विधी आहे। कवड्याची माळ घेऊन जोगवा मागणारे भक्त सर्व सोयीस्तील आहेत। घरात जो पदार्थ असेल त्याचा नैवेद्य हे तुळजाभवानीच्या मंदिराचे वैशिष्ट्य आहे। दररोज भवानीला भाजी नैवेद्य दाखवला जातो, त्या भागात जे विकते तेच दिसते देवाच्या नैवेद्याचा भाग असते। अशा काही पदार्थांची परडी भरतात येते, असा नैवेद्य घेऊन जाण्या जडसे झाले आहे। देवीची परडी ही कोणत्याही पदार्थाने परडी भरली जाते। नैवेद्य घेऊन जसे तसे अवघड येऊन गेले तसे सिद्ध सुरू झाला। ही मीठपिठाचे महत्त्व वाढले गेले। मित्रांनो, मीठपिठाने परडी जो भरतो त्याच्या घरात कधीही भांडण दलिंद्री कधीही नांदत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला। गावाच्या महिला परड्या भरतात। मंदिरातील होमकुंडात हजारो लोक नवस म्हणून पिठामिठाच्या परड्या भरल्या जातात। मित्रांनो, वेगळी परडी ही मात्र देवांना आवडत्याची असल्याची आणि वेगळी परडी ही मात्र देवतांना आवडण्याची असल्याचे आणि गर्व होणारे प्रत्येक असल्याचे उल्लेख उपवासक करतात, मोठे वयस्कर लोक करतात। तुळजापुरातील पूजनाच्या घरातील परडी वेगवेगळे आहे। ताटातील मोठी वाटी किंवा घाडगे असा ध्याका आकार असून तुळजापुरातील काळ भैरव मूर्तीच्या हातात देखील अशाच प्रकारचे पात्र आहे व अशाच प्रकारचे आहे। हे तुम्हाला माहीत आहे का? माहीत नसेल, कारण तुम्ही हे इतिहास कोठाही पाहिला असेल। एखाद्या घरात मृत्यू झाला तर सुटकानंतर परडी बदलली जाते का, हा प्रश्न सर्वांना पडतो। एकाच्या घरात समजा इटाळ असेल, मृत्यू झाला असेल, सुखात पडलेला असेल परडी, तर परडी बदलली जाते। काही लोक काही सांगतात, त्यांचं तुम्हाला ऐकायचं नाही मित्रांनो। प्राचीन काळापासून भारतातील लोकजनात परडीच्या अन्य साधनात महत्त्व दिला आहे। मित्रांनो, काही लोक परडीला इसकून देतात, काही लोक परडीला काही बोलतात, काही लोक बघण्याचे दृष्टिकोन खूप वेगळे असते की भीक मागतात। मित्रांनो, तशी नाही, परडी अशीही मागायची नाही। अख्खा गाव तर गाव तुम्हाला अशी परडी कधीही मागायची नाही। 5 घरं तर देवीची परडी मागितली तरीही देवीला तेवढाच आनंद वाटतो। ते परडी देवी खात नाही मित्रांनो, या आपण खातो। आजही त्या परडीमुळे किती तर लोकांचे घरं चालतात व किती तर लोक उपाशी मरत नाहीत। देवीचं
तुळजाभवानीचे हे तर महत्व आहे, कधीच ते कुणाला उपाशी मारत नाही मित्रांनो. परडी हे ज्याला आहे त्यालाच कळते, बाकी कितीही ढोंगी काहीही बोलतात मित्रांनो. खरा इतिहास पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज इतर जणांनाही आणि धन्यवाद आणि धन्यवाद आणि धन्यवाद.